नमस्कार मंडळी, थोडक्यात सांगायचं तर जो खोकला कोणत्याच उपायाने गेला नाही तो या औषधाने 2च दिवसात जाणार म्हणजे जाणार. शिवाय यानंतर खोकल्यासाठी तुम्हाला कधीच दवाखान्यात जाण्याची गरज नाही. आता तुम्ही म्हणाल हे शक्य नाही, अशक्य आहे. मित्रांनो, मलाही सुरुवातीला असंच वाटलं होतं. माझ्या कुटुंबामध्ये 2 सदस्यांना असा 2-2 आठवडे टिकणारा खोकला येत होता. सर्व उपाय झाले होते. खास करून कोरोनानंतर तर खोकल्याचा कालावधीही वाढला होता. आपल्याला माहिती आहे की IMAने सुद्धा ते मान्य केलं होतं. आणि शेवटी कुणीतरी अगदी सुचवलेला साधा उपाय आम्ही करून पाहिला आणि मंडळीत चमत्कार घडला. दोघांचेही खोकले 2च दिवसामध्ये गायब झाले. मंडळी, हा अनुभव तुमच्याशी शेअर करताना मला आनंद होतोय की निसर्गाने आपल्याला आजार दिलेत तसे उपाय देखील निसर्गानेच दिलेत, आणि तेही कधीकधी अगदी आपल्या आजूबाजूला घराशेजारी असतात. तर मंडळी, यासाठी आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला रस्त्याच्या कडेला जी रानबोर येते, कुठलीही हायब्रिड बोर आपल्याला नको आहे, संकरित बोरीचं झाड नको आहे, तर अगदी रस्त्याच्या कडेला किंवा घराशेजारच्या मोकळ्या प्लॉटमध्ये आलेली ही जी रानबोर आहे, तर या रानबोरीची या प्रकारे आपल्याला साल काढायचे कटरच्या वगैरे साहाय्यानं. काटे वगैरे टोचणार नाही याची दक्षता घ्या. आणि त्यानंतर त्याच बोरीची हिरवीगार अशी आपल्याला साधारण एक 10-20 पानं देखील तोडून घ्यायची आहेत. तर या प्रकारे आपण पानं देखील तोडली आहेत. मंडळी, तुम्ही फक्त उपाय पहा. दिसताना अगदी साधा वाटेल, परंतु एक मोठा चमत्कार आहे खरोखर. यानंतर ही पानं आपण घरी आणली आहेत. पाण्यामध्ये एकदा ही पानं स्वच्छ एकदा धुवून घ्या. आणि त्यानंतर ही धुवून घेतलेली पानं सकाळी अनशापोटी, म्हणजे काहीही न खाता पिता आपल्याला चावून खायची आहेत. आता पानं आपण चावून खात आहोत तोपर्यंत इकडे आपण काय केले, पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला या प्रकारे जी साल आपण काढून आणली होती, तर याचे या प्रकारे तुकडे असे करून आपल्याला टाकायचे आहेत. साल बारीक या प्रकारे तुकडे करून टाका. थोडीशी धुवून घेतलेली साल आहे आणि 10 मिनटं फक्त हा काढा आपल्याला चांगला उकळवून घ्यायचा आहे. आणि 10 मिनटं उकळलेला काढा नंतर फक्त पानं खाल्ल्यानंतर लगेच थोडासा असा कोमट झाला चहासारखा की लगेच पिऊन घ्यायचा आहे. मंडळी, फक्त तुम्ही 2 दिवस आणि खूपच जुनाट, खूपच पक्का जर खोकला असेल तर 3 दिवस हा उपाय करून पहा आणि तुम्हीच म्हणाल की जगात खरोखर काय आश्चर्य आहे आणि निसर्गाची काय किमया आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. हा अनुभव खोकल्यावरती हा उपाय तुम्ही एकदा करून पहा आणि तुमचा अनुभव कॉमेंटद्वारे नक्की शेअर करा.